वारंवार सर्दीचा किंवा शिंका येण्याचा जर त्रास होत असेल आणि त्याच्यावर जर तुम्ही अँटी अलर्जिक गोळ्या घेत असाल तर ते तात्पुरतं कमी येणार आहे. तुम्हाला धूप, अगरबत्ती, उदबत्ती या गोष्टींमुळे जर लगेच इरिटेशन होत असेल आणि शिंका येत असतील तर तुम्ही काय केलं पाहिजे, तुमच्या रेस्पिरेटरी ट्रॅकची इम्युनिटी कमी झालेली असते. त्यासाठी तुम्ही दिवसा वाफ घेणं, रात्रीच्याला हा नाकाचा, गळ्याचा आणि छातीचा भाग शेकणं या गोष्टी कराल. त्याचबरोबर जर तुम्ही मुगाचं किंवा हुलग्याचं कडण जर आहारामध्ये ठेवाल तर तुमच्या रेस्पिरेटरी ट्रॅकची इम्युनिटी वाढणार आहे. धूप, अगरबत्ती, उदबत्ती, डिओ स्प्रे यावर आपण कंट्रोल आणू शकत नाही, परंतु आपल्या रेस्पिरेटरी ट्रॅकची जर इम्युनिटी आपण वाढवली तर अशा प्रकारचा त्रास आपल्याला होणार नाही.